अब एफजेड की बारी है। एफजेड आंदे आंदे आंदे। अरे भाई भाई बे हॅलो जी, वेलकम टू बॅक भावांनो माझ्या नवीन ब्लॉगमध्ये। आज आपण काढणार आहेत मराठी ब्लॉग। खूप खूप दिवसांनी माझ्याशिवाय 1 महिन्यानंतर आपण ब्लॉग काढायला लागलो, शूट करायला लागलो भाई। नाही तर असे शॉर्ट्स अपलोड करत होतो आपण। आत्ता आपण सध्या आहेत कोणता तरी ब्रिज आहे, हो काय नाव बी लक्षात नाही मला ब्रिजचं। आणि थोडं वातावरण मी ढगाळ झालं आहे भाई। मजा येणार आहे आज, खूप दिवसांनी ब्लॉग काढायला लागलो भाई आपण। मोठं ब्लॉग आपले R15 बी यायला लागले थोड्या वेळामध्ये। आपला एक मित्र घेऊन गेला आहे दुसरा, येईनचे थोड्या वेळात। आपण आहेत सध्या FZवर, आपल्यासोबत आहे अजून एक मित्र। अरे रे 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 रिक्षावाले जरा भाई, पाऊस यावा नाही फक्त यार, जॅकेट नाही काही नाही काहीच नाही, फक्त एक टी-शर्ट घालून निघतो आपण भाई। खूप दिवसांनी FZ चालवलं भाई, मजा यायला लागली जरा चालवायला। आपली FZ रे सॉरी, आपण दुसरी चालवली FZ वर्जन 4 बी आपली फ्री लई दिवसांनी चालवलं लागलो तर भारी वाटायला लागले। शेवटी आपली गाडी आपलीच असते आहे। छोटं पोरं कसं बघत आहे बघे बाई बाई, कसलं डोळ्याला त्याचे काजल लावले, काय लावले मलाच माहीत नाही। कजरा रे तेरे तिसरं ह्या रोडवर लयच गतिरोधक आहेत, लय भयंकर गतिरोधक आहेत भाई। ते बी मोठा लय, आपल्याहून मोठा लय तर गतिरोधक आहेत भाई। हो एक बार फायरिंग आहे का गाईज, काय आवाज आहे ना ये गाडीचा। तुम्हाला एका जागेवर उभा राहून दाखवतो मी आवाज, विच वन इज बेस्ट। एक आहे आपली R15 आणि दुसरी आहे FZ। म्हणजे नाही कोणता आवाज भारी तर बघूत आपण, FZचा का R15चा। R15 आहे वर्जन 4 आणि FZ आहे वर्जन 3। दोघांचा तुम्हाला आवाज चेक करतो मी। हो सकाळी आवाज भारी वाजते यार, बाईकचा एक्झॉस्ट आवाज खडा येत आहे लईच आहे। 1-1.5 महिन्यामध्ये आपण दोन्ही बाईक्सला भाई एक्झॉस्ट लावून टाकू। खूप जणांना म्हणलं मी, काही म्हणते ॲप्रोपॉईक लावू, काही म्हणते जास्त पैसे घालून ऑस्टिन मार्टिन लाव। ऑस्टिन मार्टिनला लय पैसे लागते ना आपल्याला, बघूत की कोणतं होतं लावायचं कोणतं नाही बजेटवर। पण एक्झॉस्ट चेंज करायचं भाई आता माहोल करण्यासाठी। एका रिक्षात किती पोरं फसिलेत भाई। ये भगा भाई, गाड़ी ज़्यादा भग रही नहीं यार अपनी। पीछे के टायर में हवा कम है मेरे हिसाब से थोड़ी, क्या पता। ये पीछे के टायर में हवा कम है मेरे हिसाब से थोड़ी, क्या पता कैसे, क्या पता मेरे को नहीं समझ आ रहा कैसी हवा कम है कैसे नहीं। तो भाई देखनी पड़ेंगे एक जगह पे रुक के। इंडिकेटर भाई, बहुत ही बड़े ट्रैक्टर और टेम्पो जा रहे भाई। किधर जा रहे क्या पता, किधर मरा नहीं जा रहे। वो भाई बड़े टेम्पो आ रहे जा रहे, धूल छोड़ रहे, माँ की आँख। देवा भाई आपलं ब्लॉगिंगचा थोडा किस्साच वेगळा आहे यार। आपण थोडी इंग्लिश मारतो, थोडी मराठी मारतो न, मला माझ्या फेफड्यांना कळायला ना जिभीला कळायला मी काय बोलायला लागलो तो। सध्या लोडमध्ये मी जरा कॉलेजचे आपले ॲडमिशनच होईना झालं कुठंच। काय सांगू, इंजिनिअरिंगचं लय अवघड आहे भाई, यावंच लागतंय करावंच लागतंय। हो सध्या कुठे तर आपण आपल्यालाच माहीत नाही कोणते एरियात भाई। अरे गाडीला काय झालं भाई, काय म्हणलं गाडीचं काम निघले भाई, काय माहिती गाडी लेत लोड द्यायला लागले आपल्याला। FZ गाडी बदलायचा टाईम मला वाटतं आता, नवीन गाडी घ्यावं लागते मला वाटतंय। अरे मामाला काय झालं भाई, मामा कोण रस्ता थांबले डोक्यात हात लावून। होय मामा काय झालं तुम्हाला? अरे मामा गममध्ये गेलेत भाई। मामा म्हणतात मेरी बीवी मुझे क्यों छोड़ के गई। हे मामा थोडे गममध्येच जात कसं काय माहिती, रस्त्याला थांबलेत बघा ते। हे कब आएंगी वो नैन लड़ैया जो बोलेगी हमको सैया। तो भाई बघा आता पाऊस होऊन गेला, कसलं वातावरण झाले सगळं डेंजर चिखलाचं। इथं आपली FZ तिथं R15, दोघींचा आवाज तुम्हाला दाखवतो आम्ही कसा येतं कसा नाही। तर दोन्ही स्टॉक एक्झॉस्ट आहेत, कोणत्याला एक्झॉस्ट नाही लावलेलं, दोन्ही स्टॉक आहेत कंपनीचे पहिल्यापासूनच।
बघू आता कोणता कशाचा आवाज येते बाई. कॉम्बिनेशन एकदम कसं आहे ते डेंजर खतरनाक ओपी खराब कसं आहे का नाही. हे कसं भिजलंय बघा. लेवल बघायचं आपला लेवल. हे कोंबडीचं तोंडाचं कसं भिजलंय. तुझ्या आहे कोंबडीचं तोंड हेच नाही ओंकार आहे का नाही. छक्के कोंबडीचं तोंड यायचं इथं इथं की आपल्या गाडी ही आपली वरी घे सरळ होऊन दे नाही. न्यूट्रल टाक दोन्ही गाड्या होऊन द्या न्यूट्रल. हा करा होऊन द्या. पहिले बघू काही कॉम्बिनेशन कोणसा बजेट आहे. पहिले R15 का चेक करते. हां R15 दाबून अब FZ की बारी है. अंधे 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 दोन्ही होऊन साथ में होऊन दोन्ही साथ में होऊन लवकर दोन्ही साथ मध्ये. ए भारी आलं लवकर 1 2 3 एकदा 2 3. अरे अरे FZ का आवाज. FZ का आवाज R15 का भारी आवाज आ रहा है पर. चलो अरे अरे हम तीनों पे जाना पड़ेगा भाई अभी. दम से रे भाई बारिश आ रही है भाई. धीरे दम मारायचं नाही मला. हे बस FZ बस एक जण थांबे. अरे भाई आवाज भारी येतोय पण येवाच लागतंय. अरे भाई कमून थांबला तिथं. अरे पावसात मोबाईल भिजले काय. आपली बाई पॅन्ट वगैरे सगळंच खराब झालं रे. शेट कुठे चाललास तू कशाला. पत्ता काय दिला बघून यायचं. अरे रे लहान पोरं एकच शाळेत जायला कोयला जात आहे. चेहरा तर लहान पोरावणीच आहे भाई. R15 त्यासाठी चालू येत नाही जास्त. बघा सगळं शर्ट पॅन्ट खराब झालं. सगळं पॅन्टीवर सगळं बंद कर गाडी भाई. फोन लावून भाई लेच घाण झाले शूज पुरे. अरे अवतार बघ कसला झालाय. लेच घाण झाले ओंकार. तो भाई आम्ही घरी चाललो होतो आणि सगळे शूज वगैरे सगळे घाण झाले. आता कुठं फिरायची कॅपॅसिटी बी नाही भाई पावसाची. बघा इथे सगळं मोकळा रस्ता आहे. त्याच साईडला फक्त पाऊस होता वरच्या बिड्यात. तो भावांनो तुम्हाला ब्लॉग आवडला असला तर कॉमेंट करा शेअर करा लाईक करा. भेटूत नेक्स्ट ब्लॉगमध्ये. थूक लावून भेटूत. बाय बाय.